सुरमई फ्रायसाठी मी साहित्य घेतलेले आहेत, तुम्हाला मी दाखवते। 1.5 चम्मच मी तिखट लाल मालवणी मसाला घेतलेला आहे, 1 चम्मच हळद घेतलेली आहे, 1 चम्मच मी मीठ घेतलेला आहे, अर्धा मी हा लिंबू घेतलेला आहे आणि 1.5 चम्मच मी अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे। सर्वात पहिला तर आपण हा मसाला आहे तो सगळा एकजीव करून घेऊया। त्याच्यामध्ये मी हा अर्धा लिंबू पिळून घेते। बघा आपण सगळं हे मिक्स करून घेऊया। हे बघा आपलं मिक्स हे झालेलं आहे। हे बघा मी सुरमई घेतलेली आहे आणि मी मच्छीवालीकडनंच कापून आणले, एकदम फ्रेश सुरमई आहे बघा, असे पीस केलेले आहेत। हे बघा आपण तिला मसाला लावून घेऊया। असं आपल्याला दोन्ही बाजूने लावून घ्यायचं आहे। हे बघा असे आपल्याला लावून घ्यायचं आहे। हे बघा आपल्याला 20 मिनटं असं ढाकून ठेवायचं आहे। हे बघा 20 मिनटं झालेले आहेत। आपल्याला 2 चम्मच रवा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये मी 1.5 चम्मच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी एक काश्मीरी मिरची पावडर अर्धा चम्मच घेतलेली आहे। आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे। हे बघा मिक्स करून झालेलं आहे आपलं। एक एक पीस घेऊन आपल्याला ह्याच्यावरती आपल्याला हे करून घ्यायचं आहे। सगळ्या बाजूने आपल्याला असं लावून दाबून घ्यायचं आहे। हे बघा सर्वांना आपल्याला असं लावून घ्यायचं आहे। हे बघा मी फ्राय पॅन ठेवलेली आहे। आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया, 2-3 चम्मच तेल टाकूया। तेल आपलं गरम झालं आहे, आपण याच्यामध्ये मच्छी सोडूया। मी फास्टने गॅस केलेली आहे। चला आता आपण आस्ते आस्ते पलटून घेऊया। हे बघा रेडी झालेले आपले सुरमई फ्राय। लाईक अँड शेअर द व्हिडिओ आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। धन्यवाद।